को भाजी हवी बघूया नाही बघूया देताच काय तुम्ही देताच काय बघूया गो मी देता 10 रुपयाक 2 बघितलास भाजी लो भाजी तुम्ही आज माझा मारानच काढलास तुमका काय तुमका सांगणार गोशी। नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचं खूप खूप स्वागत। तर मित्रांनो, आज बघणार आहात की मोहरीत आज कुळीत पेरलेला त्याच्यात जास्त मोहरी वाढली आणि ती मोहरी काढूची आहे, म्हणजे पातळ करूची आहे। कारण जी मोहरी येतात ती चांगली तिका मग मोहरी धरता म्हणून पातळ करायची आणि ती आता काढून विकूची आहे। बघूया आधी किती जोडी होतात ते आणि त्यानंतर मग विकणार। तर चला मोहरी कशी काढतात आणि कशी असता ती पण दाखवते। आज पाणी बारीक आलं, एक किती वेळ गेलो माझं लावू। तो बघा बहिणी आणि बघा मोहरी मोठी मोठी काढूची आहे की बारकी? मोठी बारकी गावाची काढूची आहे, सिंगल घ्यायची आहे, लेबल टेबल आहे ती सगळी काढ। खय गो खय चाललास? लवकर घेऊन जाईल पुढे आधी ताच करतोय काय ना काय काय खा बघ का हो जा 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 हे घेऊन जा पासा जोडी आधी पुढे। हा आधी सांगा नको, आधी काही सांग ना, आधी नाही तुम्ही जाणार त्याच्यानंतर त्याच्या आधी मी जाणार सांग ना। होय होय बरा केलं बरा केलं। काढतलं कमी तुझी आरडच जास्त। सपो सपो बघा मोहरी हा हा इथे एवढीच बांधा, मोठी बांधा जरा मोठी बांधा। नाही नाही लोड झालं तर मी 5 रुपयाने देणार। 5 रुपयानं सांग, 5 रुपये सांग, हेंगा पाठी घेऊन येऊन दे थांब। हा होय होय मी आचऱ्यात घेऊन जातो, उद्या गुरुवार आहे ना। मी आधीच स्टेटस टाकलोय मोबाईलवर 5 रुपयाक 10 रुपयाक 2 बघ मोबाईलवर बघ ना स्टेटस काय तो। साक्षी आणि तेजू येतात हा काही काही घन झाली होती। ती बघ धांदल करता धांदल ती बघ उपडी झाली धानली बघ धावा। तुम्ही धांदल केलास म्हणून किती जमणार की? तुम्ही धांदल जरी केलास ना गिरायका मी आधी तोपून धरलं
ना देवा माझ्याकडे पाडवा घराकडे. आज मानाचा फुकट घेतला, फुकट घ्यावा, उद्या इकड देते. हा मग पुढे वाटा. ₹100 ते 100 सेल झाली. नऊ झाले, काढले ना तू आणखी. मुळ्याची झाली नाही ना. मी भाजी घरात येऊ आणि उद्या ती लय बारीक बांधलास. आत्ता घ्यावा, पुढच्या वेळेस मोठी देते. किती आले मोजले आहेत नाही मी परत आता काढूची लागतली. 1 2 3 4 5 6 7 8 झाली. ही 9 आणखी एक काढा म्हणजे 10 होती. तर मित्रांनो चला आता भाजी विकूक जाऊची आहे. जोगलवाडीत जाऊया. साक्षी आणि तेजू देववाडीत गेली आहे, त्याच्या आधी जाऊया. भाजी बुधवारची नको घेऊन दे, उद्या गुरुवार आहे ना. हा खय गेली हो खरोखर. तकडे गे खय गेली कोणाची? हकडे ती साक्षी आणि हकडे गेली. भाजी घे या माझ्या बरोबर गो. चला तर जोगलवाडीत कोणतरी दुसरीच गेली आहे, त्यामुळे आता माका भावकरवाडीतच जाऊचा लागणार आहे भाजी घेऊन. साक्षी आणि देववाड्यात गेलेली, ती पण पाठी इली. आज सगळ्यांनीच भाजी काढून ठेवल्यानी, त्यामुळे उद्या गुरुवार आहे ना. भाजी मोहरेची. हा पातलय घन झाली मग. हवी या भाजी, हवी या काय भाजी होई या किती कसली भाजी? मोहरेची. मग नाही तर जाणार होते आता. हा काय खया? 10 रुपये. 10 रुपये शिवाय नाही. शेशी खया? शेशी सुट्टे आत्ता आहे तुझ्याकडे भावानी का पैसे सुट्टे नाही होत. मग येताना देते तुका कळदा. बरोबर ना. तेजग्यानी साक्षी घेऊन येत होती, त्याच्या आधी मी येईल इकडे. तेजग्यानी साक्षी भाजी कोण नाही. दीपा भाजी ते भाजी हवी कोई नाही. हा हा जरा मी काही ते भाजी हवी.
भाजी चढ असतली गो भाजी हवी नको तुमची असतली खंय चाललं बावडे भाजी हवी खंय गेली घराकडे आरडा हैराण झालं मग माकडला घराकडे असती काय रे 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 घे भाजी ये हाकी भाजी हवी भाजी हवी गो भाजी हवी मोहरीची आहे लाल भाजी नाही मुळं पण हा पण अजून वेळ आहे ही वरची उघडप झाली काही गेली हे भाजी हवी गेली काही घरात कोण नाहीत त्यामुळे सगळी कामधंदे करत ना भाजी हवी गे मोहरीची आहे तुका हवी हा तुका एक जोडी पुरा बाद झाली आणि केक घे मग बरोबर होय बाबू का गेलो अरे बाबू का राहलो बाबू लाकडा तोडू गेलो ते 10 रुपये तिका दे तू तू बरोबर होय काय माहिती तिचे देऊचे होते ना मग एका चांगले तिका दे 10 रुपये माझ्याकडे सुट्टे नाही हो चला बाबू का आग्र्यात गेलो हा आग्र्यात सकाळ मला अरे तुमची कपली माझी नाही कपली तरी झालं मी तकडे बाईलाक घालीन मोहरीची सगळ्यांनी आधी एकदम काढले नी किती तुमचे किती जोडी कपले हा एक कशी मग मी त्या मनानं भारी कपवलंय ना 4 जोडी कपवलंय आता ही एक 5वी वाली इली आहे त्यामुळे काय टेन्शनच नाही नाही का भाजीच नको त्याच्याकडनं भाजी घे आमच्याकडनं टोमॅटो घे भाजी माझ्या नादाक लागण फिरा केली काय आयडिया खालना इली ती खालना आयडिया काय केलंय नी मी 4 तरी जोडी कपवलंय स्नेहल नेव घेतल्या नाही ना हावऱ्यासारखी धावत गेली गे कोपऱ्यात माका सांगले नी आज तुझी गपणार नाही ना मी बाईलाक तरी घातलं असतं पाड्याक हो मी बाईलांका घालू खुळावलं नाही मी विकतलंय बरोबर माझ्याकडे गिरायका भारी असतात कारण त्यांका माहिती आहे हो भाजी हवी मग देवा देवा बघूया बघूया नाही बघूया देताच काय तुम्ही देताच काय बघूया गो मी देता 10 रुपयाक 2 बघितलं येवा येवा चल आता कसे आधी हये पैसे नाही तर देणार नाही तू बघ तू मैत्रीण असन तुका देऊक मागत नाही ये बघूया वर ये ही का एवढी काय रे गो गो बघ बघ ता बघ डल गे ते का जेवून दे त्याला त्याला भाजी या गो माझ्यामुळे मिळाली नाही तर तू काही फुकट देणार नसती तुझी मैत्रीण मी तुका फुकट देतो टमाटे दे टमाटे दे बघा आमचे 2 जुडे खपले जुडी
बघ माझ्या नादाक लागान त्याका भाजी मिळाली नाही तर मारा सुद्धा. माझी अशी देवचीत नाही ना, मी अशी देणार नाही हो. माझी बेस्ट फ्रेंड आहे. हा घे भाजी हवी हा. टोमॅटो ए भाजी लो भाजी, ताजी ताजी भाजी. हा एकदम काढली ना या घरात. आवरे की पुढे घेऊन गेली. हा हे बरोबर. अरे ही बघ खयची सडेवाडीतली ढोराईली सगळी. ही बघ अकडे येली. भाजी घेऊन गेली, भाजी घेऊन. तुमका विया आम्ही घेतलं ना. माझ्याकडे घेणाऱ्यांचो एक सेल्फी या. चला येताच माझ्या बरोबर. मी झालं तरी असोच फिरान, पण फिरणार. माझ्याकडची गिरायका जरा वेगळी होती. बघूया ना काय टेक्निक आहे ती. हा बघ तर ही दोघा जण आवऱ्यार की पुढे गेली, त्यांची काय कपलीत नाही हा. फुकट देऊची लागली, मी काय फुकट देणार नाही होय. असा अंदाज मी माझ्या बेस्ट फ्रेंड का दिला. तर भाजी हवी घे. पाच जोडी आहेत. ते 10 रुपये नंतर देते हा. सुट्टे कोणी दिल्या नाही. हा सगळे बांधिलत. कपली माझी कपलीत नाही. आमच्या 4 जोडी आहेत. माझ्या कपले 4 जोडी आहे. ओ पाटील भाजी हवी. आजोबा भाजी. नको अगो माझ्या वाचून काय येतात. माही सही पोरा डॅमेज झालेली आहे. माझ्या वाचून कसे घेतात. ज्या घरात तू जाशील त्या घरात आम्ही. नाही तुझ्या जोडी बारके ना, आमचे मोठे बघून घ्यायचे. भाजी हवी. मावशी भाजी. मावशी भाजी. आज आमची भाजीची कॉम्पिटिशन हा. माझी काय कापणार आता माका माहिती. आमची त्याच्यापेक्षा कापणार. पाटसून कसे घेतात पण गावा ना. पाटसून कसे घेतात तरी माका सांगा. तू पुढे आम्ही पाठवतो. जामसनकारी बघतोय माझ्याकडे घे. जामसनकारने भाजी लो भाजी. ताजी ताजी भाजी. तुम्ही आज माझा मारानच काढला तुमका. काय तुमका सांगणार गोशी. जाऊया आणि वडापाव खाऊया आता. चला भूक लागली आधी. तू द्यायला ना. हा पैसे ना ज्याची जास्त जास्त कोणाची कपली आहे ती नाही घ्यायचो. मग का जामसनकारने बोंबात भाजी. यार केला मी आपलं टाइमपास करू किल्लो. नाही नाही मी कशाक जा. मामी जात. चला शाळेत घेऊन जाईल उद्या. हा तू वडापाव खाणार. खाऊन देतो थोडी आपल्या एक देणार. तू जाऊया. मी पुणग्याकडे जातले. पुणग्या कवी काय विचारतले आणि घरा घेतलंय. नाही खपली तो. नाही गपली तर उद्या देतलं तिकडे ने खाली घेऊन जाऊची तिकडे. तर साक्षीकनी तेच घ्या काहीच कटवलंय. भाजी हवी. पुन्हा मॅडम भाजी हवी आहे का आपल्याला. घ्या की एक तरी जुडी घ्या. गेले आज किती जण भाजी घेऊन येतं. माझा मारानच केले. तेच घे तकडे कोणतरी धुवाळ्यांची गेली. तुम्हाला भाजी पाहिजे. ओ ताई भाजी ताई घ्या एक तरी जुडी घ्या ना माझ्याकडून. एक तरी जुडी घ्या. 10 रुपये 10 रुपये. एक तरी घ्या. तू माझी बहीण ना. 10 रुपये द्यायचे. पण मी आधी तुका सांगतो 10 रुपये द्यायचे. पहिलाच सांगतो तरच भाजी इली बोल. ही आता खायसून त्या दिवशी भाजी नव्हती तुमची. आता खायसून भाजी इली बोल. आता इली ते काही इलाज नाही. पण आता तू एक जोडी घे माझी खपल्यावर की वाटा कोण. बघताय रे मी तू मध्ये तेवढ्या तिला घोटाळा केला. थांब बाईंग का विकायचं. हा बोल आज भाजी हवी आहे का विचार. घ्या आजी आहे. आजी आहे म्हातारी म्हणते भाजी हवी. बघ माझ्यासाठी फोन लावता. हा लाव केवढं माझ्या मेहरबानी करता की तेजग्याने 20 जोडी काढले. भात भाजी. हॅलो हा भाजी हवी आहे काय मोहऱ्याची. मी तू पालकाचा बी दिलंय तर काय केलं. तर रुजलत नाही कसा तर. तू भंगिल्लेस सरबारी. रुजलं नाही ते का. रडत पेरशी रडत ना. अशीच विकू किल्यावर मी अशीच देत नाही. हा विकू किल्यावर नाही देणार मी. आधी तुका सांगते. दे दो लवकर. हमारे पास टाइम नहीं है.
हा जल्दी जल्दी हान गो लवकर 10 रुपये हा देऊचे सुटे दी अस्सल नोट दिले तुका 10 रुपये करकरीत होता तर काय आमका भाजी कोणाची फुकट नको कसे मी भाजी विकत घे नाका तर मी तुका फुकट देणार घराकडे इल्यावर फुकट देईन नको घराकडे या, हा, येऊ घराकडे नको या. नाही, माझी कामं माफ होत मग घराकडे येईलच तर फुकट होय ना हे घे चल चल लवकर घे जाऊन देत ठेव काहीच तरी एक जोडी कशी तरी म्हणजे मग सांगशी एवढं कोणता बांधणारा येले अच्छे आप तोंडात काळा लागला आता बघ खय लागला फुस ऐता बघ फुस ऐता बघ खया ऐते रच हा बघ चल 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 तू मेहनत काय आणखी लागला तर आता आपण जाऊया जोगलवाडीत जाऊचा बघूया अरे वांगे मोठाच नेऊ काय गो घे भाजी हवी मग भाजी भैया 10 रुपये आणि उरली ना तर गावकरने दे एक खायचे ते मधले हा हा ती कधी मी घेतले मुळ्याची मगाशी आणि ती पोरं इल्लेली ती मग गेली पाठी घेऊन दोघांना पण तू का नको ती याच्याकडे हा घेतलंय सांगते का मुळ्याची घेतलं नाही हो 20 तीन नाही केव्हा तरी घेतलं 20 नाही हो चांगली कोळी आहे भाजी हो बरी आहे भाजी बरी आहे. तो कॅमेरा कसं काय आहे ते? भाजी दाखवता कोणा येणार. कोणा युट्यूबला काय म्हणतो जाणार आता युट्यूब तुम्ही दिसणार आता होय भाजी घेताना कसं सुरलंय म्हातारे सांगलं ना भाजी हवी गो आजी सांगता हवी या म्हणून तू नको म्हणून काय सांगतो मग शिल त्यांका नको म्हणून सांगलं मग मुळ्याची भाजी इलेली आहे सांगितलं नंदन काय तो खेळा केलं कोणा विचारलं हा राज्य हा हाय कर घे भाजी हवी भाजी हा, तुझ्या राजा चल पहिलोच घराक खडकावतोय नाही तर ओ भाजी हवी हा ओ भाजी भाजी हवी मोहरेची या भाजी घेवडो हा वांडर येऊन सत्ता उतरलं हो घराकडे ना हो घेऊन आधी काढायचो वांड्याचं हा घेवडो काढता हो काय रे हा यस यस काय म्हणतो मग काय करतो काय नाही हा 2 जोडी आहे मोहरीची या आणले ना आता सगळ्या गोळी होती ना होई आहे ना हो काकी होई आहे विचार तरी का के किती दोन दोन धोई का विचारला हा सरे बाबा कशी कपवलंय माझे माका माहिती आहे आता ती पोरगी सगळ्यांनी बऱ्याच जणांनी काढल्यानी ना हा त्याच्यामुळे अरे बापरे कसा एकाच दिवशी काढू नको हे खरे माका माहित नव्हता पण किती ती आता एकच रवली आता मग ती एक कोण घेतली काकी दे काकी होया हा काकी की कळला घेवडे हट होय होय काढलंय की सांगा पडगे इथलं काका हाय कर हाय कर हाय कर हाय कर हाय कर हाय कर असं करायचं हाय हाय कर आता करतोस की ना चल बघ आपणाक माहिती आहे ना मी ते पोरग्यांक टकवलंय कशी भाजी कपवणाऱ्यांका आणखी हा येत होती परत दोन पोरी
हा आपणाक माहिती आहे ना आपली भाजी खंय कापणार ती. तर अशा रीतीने मी भाजी खपवलंय ही बघा सगळी टप खाली करून टाकलंय. हा हा आणखी सगळ्यांनी सांगण्यान तर बरं पडता नाही तर आज 2 सांगतलं कधी आणू दुसऱ्यांचं सांगितलं कधी आणू उद्या हान चालात नक्की ना नक्की हा पैसे दिले दी हाय कर हा. किती तुका हवी आहे सांग माका त्याची आणि साक्षीक सांगतोय आणू किती हवी आहेत खय गेली ती तेजूकने साक्षीक सांगते अनुक पण माझ्याकडची सपली महानुक सांग कसली मोहऱ्याची होया हा मोहऱ्याचीच आहे अगे मोहऱ्याचीच आहे अनुक सांगतोय चल होय होय अगे हा ना देत तुका मिळाल्याची कारण ना भाजी. तर मित्रांनो भाजी तर खपून झाली मी खपवलंय कशी पण करून फुकट न देता. आणि जर आजचा जर यो व्हिडिओ आवडलो असत तुमका तर चॅनलला आमच्या लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. मी खपवलंय ना पण माझ्याकडे माणसं भरपूर आहेत. ग तेजू एक जुडी हवी या तकडे तुझ्या त्या मावशेक ऐकलं म्हणून माझी कपली असा कसा नाही नाही हो 10 रुपयाची नोटी कशी खिशी म्हणजे काय माझ्याकडनं गिरायक आपली गिरायक अडवलेली त्यांका माहिती आहे प्रामाणिकपणे थांबणारो एक दिवस थांबणारो पैसे नसले तर तुझं कसं तुम्ही ताबडतोब मागता तुम्ही बाबा भाजी घ्यावा तुम्ही नंतर पैसे द्या तरी चालत आमका हातावर पैसे होय. मग असं नसतं बाबा आपली माणसं त्यांची आपला विश्वास आहे ना देणार पैसे ती. साक्षी नाराज दिसत वडापाव खाणार होता भाजी कापल्यामुळे काय नाही ताव नाही भेटला मग हे खय जात भाजी हवी या मग पिशी घेऊन काय चाललं दुकानावर जात माकडला भाजी हवी आहे भाजी एक पिशी घेऊन दिलंस ही बा साक्षींची साक्षीकडे या 10 रुपयाच्या नादात भाजीचं कुळक्ष केले भाजी झाली हो बघ पडल्यावर ह्या बघ काहीला कल्याणी इला मधीच फटके गेले त्या भाजी आहे. चल 100 रुपये इले तर आजच्या भाजीचे 100 रुपये इले हे आता मला दे. नाही ते तुला नाही माझी वस्तू आणायची आहे त्यात कळलं. पण भाजी खपवण्याचं टेक्निक भारी आहे ना माझ्याकडे माझ्याकडे तुझ्याकडे तुमच्याकडे म्हणून हेला असिलच पाटी आम्ही खाली पाठवला भाजी खाली पाठवलंच ती ठीक आहे आता पण माझ्या पुढे धावच कशा गुद्दास खपात म्हणून बरोबर आशा असते.